श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, मी विना तुळसकर. मी आज तुम्हाला भरलेलं वांगं कसं करायचं ते दाखवणार आहे. गॅस चालू केला आहे, तवा ठेवला आहे. आता 2 चमचे त्याच्यामध्ये तेल घालते. तर उभा चिरलेला कांदा आहे, हे कांदे मी 2 चिरलेले आहेत. तर कांदा चांगला भाजून घेते, लाल होईपर्यंत कांदा भाजायचा. आता खोबरं घालते. हे खोबरं मी अर्धा वाटी घेतलेलं आहे, ओलं खोबरं. तर ते पण लाल होईपर्यंत भाजून घेते. तर खोबरं माझं भाजून झालं आहे. थंड होण्यासाठी काढून घेते. थंड झाल्यावर आपण मिक्सरला लावून घ्यायचं. त्यामध्ये थोडीशी चिंच, गूळ चवीपुरतं घालायचं. चवीपुरतं मीठ घालायचं, कारण परत आपल्याला थोडंसं मीठ घालायचं आहे. मालवणी मसाला 3 ते 4 चमचे. पाणी 1 पेला पाणी ओतायचं, 1 ते अर्धा पेला. मिक्सर वाटण लावून घेतलं मी. तर हे वाटण काढून घेते ताटात, वांग्यामध्ये भरायचं आहे ना. तर कढई ठेवते. चार ते 5 चमचे तेल घालते कढईत फोडणीसाठी. अर्धा आडवा चिरलेला कांदा. हे कांदे मी 2 चिरून ठेवले आहेत, कारण वाटणामध्ये पण घालायचं आहे वांग्यामध्ये भरण्यासाठी. आता हे परतून घेते सगळं. कढीपत्ता टाकायचा, साधा पानं. हिंग अर्धा चमचा. गरम मसाला अर्धा चमचा. धना पावडर अर्धा चमचा. जिरा पावडर अर्धा चमचा. हळद अर्धा चमचा. आला लसणीची पेस्ट 1 चमचा. आता ही वांगी मी साईडला काढून ठेवते ताटलीमध्ये, कारण भरायची आहे ना ती. आता हे वाटण भरून घेते, कांदा आणि वाटण एकत्र करून. वांगी अशी भरून फोडणीवर घालते. बटाटी उभी चिरून घ्यायची, बटाटी सोलून ती बटाटी घालायची वांग्यावर. तुम्हाला पाहिजे तेवढी तुम्ही घाला बटाटी, 1 किंवा 2. थोडं वाफ येण्यासाठी 2 मिनटं झाकण ठेवायचं वर. झाकण काढून ढवळून घ्यायचं. आता पूर्ण वाटण आहे ते घालायचं त्यामध्ये. तुम्हाला जेवढं पाणी हवं तेवढं घाला. वांगी बटाटी शिजली पाहिजे त्याच्यामध्ये. आता परत थोडंसं अर्धा चमचा मीठ घालते.
परत एकदा ढवळून घेते. आता झाकण मारून अर्धा ते पाऊण तास शिजत ठेवायचं. वांग तयार झालं. वर कोथिंबीर शिवरायची. आता मी देवाला दाखवून घेते. आम्ही रोजच देवाला दाखवतो जेवण झालेलं, नंतर आम्ही जेवतो.